गाईज, महिन्यातल्या प्रत्येक दिवशी एकदा तरी इथे आम्हाला जावंच लागतं आणि खिशाला कात्री इथेच लागते. संध्याकाळी कुच्ची हायवेवरून जाताना शहरात आल्यासारखं वाटतं आणि आमच्या भागातलं सरकारने केलेलं हे पहिलं काम जे मला जास्त आवडतं. मला आमच्या कवट्यात आलं ना, पहिला वडापाव आठवतो आणि कुच्ची कॉर्नरला तर वडापावसाठी भरपूर गर्दी असते. मनात वडापावचा विचार चालूच होता आणि अचानक वजनाचा आकडा आठवला. म्हटलं जाऊ दे आणि शेवटी पोहोचलो सुपर ग्राहक बाजार येते. तर इथं आल्यावर मला मालाची यादी सोडून बाकी सगळं दिसतं, पण मनाला आवर घातलं आणि लागेल ते सामान यादीत लिहिलेलं तसं काही मी गोळा करायला सुरुवात केली. एवढं कंट्रोल करून सुद्धा मी इकडे चायनीज काउंटरला आले आणि हक्का नूडल्स आणि पास्त्यासाठी जे सॉस लागत असतील ते मी शोधत होते. तर काही सॉस मला दिसले आणि काही मला मिळाले नाही. जे मिळाले ते घेऊन मी इथे बिलिंग काउंटरला आले. त्यानंतर पप्पांनी थोडंसं पेट्रोल टाकलं आणि थंडीत कुडकुडत आम्ही घरी पोहोचलो आणि इथूनच मी ऑर्डर सोडली. हेपत नसेल एवढं सामान घेऊन मी घरी आले तर इकडे पिठलं शिजायला पाणी उकळत होतं, तर इथे मस्त चहा उकळत होता. त्यानंतर मी चहा घेतला आणि माझी थंडी थोडीशी गायब झाली. आता मी चहा पिते, तोपर्यंत बाय.